नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या MPSC टिप्स अँड ट्रिक्स चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। मी निलेश नवरे, माझे सहकारी शोएब पटेल। आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत आजचा आमचा टॉपिक आहे राज्यशास्त्र प्रश्नसंच दुसरा। विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी मी बरेचसे प्रश्नसंच आपल्यासमोर मांडलेले आहे, जरी ते तुम्ही बघितले नसेल तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या। आणि आतापर्यंत तुम्ही मला जर का सबस्क्राइब नसेल केले तर प्लीज सबस्क्राइब करा आणि बाजूवरील बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे निरंतर व्हिडिओ मिळवत राहा। आणि एक महत्त्वपूर्ण सूचना आहे का, तुम्ही मला अनअकॅडमीवर सुद्धा फॉलो करू शकता। अनअकॅडमीवर फॉलो करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। अनअकॅडमीवर तुम्हाला खूप सारे व बेस्ट व्हिडिओ बघायला मिळणार आहे। अनअकॅडमीवर MPSC, UPSC, बँकिंग, रेल्वे व इतर सर्व स्पर्धा परीक्षेचे उत्तम लेसन तुम्हाला तिथे पाहायला मिळेल। तरी तुम्ही अनअकॅडमीचे लर्निंग ॲप आहे ते डाउनलोड करायला विसरू नका। चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या प्रश्न उत्तराच्या संचला सुरुवात करूया। पहा पहिला प्रश्न, शेती हा विषय परिशिष्ट 7 मधील रिकामी जागा या सूचीमध्ये समाविष्ट आहे। पहिला ऑप्शन केंद्र सूची, दुसरा ऑप्शन आहे राज्य सूची, तिसरा ऑप्शन आहे समवर्ती सूची आणि चौथा ऑप्शन आहे उर्वरित सूची। तर विद्यार्थी मित्रांनो, शेती हा विषय राज्य सूचीतील विषय आहे, म्हणजेच राज्य सूचीतील विषय आहे, म्हणजेच राज्य शासन यावर कोणताही कायदा करू शकतो। पण राज्य शासनाने केलेला कायदा यापेक्षा जर का संसदेनं वरचढ जर का कायदा केला तर संसदेचा कायदा त्यापेक्षा योग्य राहील आणि त्याला सहमती मिळेल। जर राज्य शासनाने केलेला कायदा संसदेच्या केलेल्या कायद्यापेक्षा जर का वरचढ असेल तर राज्य शासनाचाच कायदा योग्य राहील। त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, भारताच्या लोकसभेमध्ये गणसंख्या पुरी होण्यास किती टक्के सभासद उपस्थित असणे आवश्यक आहे? ऑप्शन पहिला 25%, ऑप्शन दुसरं 10%, ऑप्शन तिसरं 20%, ऑप्शन चौथं 33%। तर भारताची जी लोकसभा म्हणजे लोकसभा चालू होण्यासाठी किमान आता लोकसभेत तुम्हाला माहिती आहे की 552 सदस्य त्यामध्ये निवडले जातात, 2 अँग्लो इंडियन, 550 बाकी राज्यांकडून। तर यामध्ये 552 जी लोकसंख्या म्हणजेच त्यांची जी संख्या आहे ते गणपूर्ती करण्यासाठी किंवा लोकसभा चालू होण्यासाठी 1.0 एवढं सभासद असणे आवश्यक आहे, म्हणजेच कमीत कमी 52 सभासद तिथे असणे आवश्यक आहे। तर यामध्ये 10% सभासद असणे तिथे आवश्यक आहे, म्हणजेच 52, 552च्या 10% म्हणजे 52, त्या 52 सदस्य असणे तिथे आवश्यक आहे, तेव्हाच लोकसभा चालू होते। 2 नंबरचा आपला ऑप्शन बरोबर राहील। तिसरं पहा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना त्यांचे पद ग्रहण करण्यापूर्वी त्यांच्या समोर शपथ ग्रहण करावी लागते। ऑप्शन पहिलं राज्यपालासमोर, ऑप्शन दुसरं राष्ट्रपती समोर, ऑप्शन तिसरं सरन्यायाधीशासमोर आणि ऑप्शन चौथं अटर्नी जनरल समोर। तर उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात ते आपले पद ग्रहण करण्यापूर्वी राज्यपालाकडून शपथ घेतात। जर इथे सरन्यायाधीश जर का असते तर ते राष्ट्रपतीकडून शपथ त्यांनी घेतली असती, पण उच्च न्यायालयाचे म्हटल्यावर राज्याचे ते न्यायाधीश झाले तर राज्यपाल त्यांना शपथ देत असतो। 1 नंबरचं पहिलं उत्तर बरोबर राहील। समोर पहा चौथा प्रश्न, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशा संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? चूक म्हणण्यात आलेला आहे। पहिलं, उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची सदस्य संख्या निश्चित करण्याचे अधिकार राष्ट्रपतींना असतात। त्यानंतर दुसरं, राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, राज्यपाल व संबंधित उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांच्या सल्ल्याने उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नेमणूक करतो। त्यानंतर तिसरा ऑप्शन, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे वेतन व भत्ते कमी करता येत नाहीत, हे घटक राज्याच्या एकत्रित व संचित निधीमधून ते दिले जातात। ऑप्शन चौथं, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून नेमणूक होण्यासाठी संबंधित उमेदवाराने किमान 10 वर्ष त्या उच्च न्यायालयात वकिली केलेली असली पाहिजे असं सांगणं आहे। तर चुकीचे विधान कोणते यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, चुकीचं ड राहील की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून नेमणूक होण्यासाठी संबंधित उमेदवाराने किमान 10 वर्ष उच्च न्यायालयात वकिली केलेली असली पाहिजे। पहा 4 नंबरच्या उत्तरमध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे
की उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नेमणूक होण्यासाठी संबंधित उमेदवारांनी किमान 10 वर्ष त्याच उच्च न्यायालयात वकिली केलेली असली पाहिजे, म्हणून हे उत्तर चुकीचं आहे. त्याच उच्च न्यायालयात, ते इतर उच्च न्यायालय जर काही ते उच्चार केला असता तर हा म्हणजे 4 नंबरचं ऑप्शन हे सुद्धा बरोबर राहिलं असतं, पण त्याच उच्च न्यायालय म्हणण्यात आलेलं आहे, म्हणून हे उत्तर 4 नंबरचं चुकीचं राहील आणि आपल्या इथं चुकीचंच सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा समोरचं 5 नंबर 2 विधान देण्यात आलेले आहे. पहिलं विधान पहा, प्रस्ताविक पाहता योजना आयोगाला घटनात्मक स्थान नाही, परंतु दुसरं विधान, प्रत्यक्ष व्यवहारात मात्र भारतीय अर्थव्यवस्थेच्या संदर्भात योजना आयोगाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. पहिला ऑप्शन दोन्ही विधाने चूक आहे, दुसरा ऑप्शन दोन्ही विधाने बरोबर आहे, तिसरा ऑप्शन फक्त पहिले विधान बरोबर आहे, चौथा ऑप्शन फक्त दुसरे विधान बरोबर आहे. तर यामध्ये दोन्हीही विधाने बरोबर आहेत की प्रस्तावित पाहता घटना आयोगाला म्हणजे योजना आयोगाला घटनात्मक स्थान नाही आहे, म्हणजे घटनेत त्याची नमूद करण्यात आलेली नाही की योजना आयोग असेल म्हणून. जसं की वित्त आयोग असेल 280 कलमामध्ये नमूद आहे, तसं योजना आयोग असेल असं कोणतंही कलम भारतीय राज्यघटनेत नाही आहे, म्हणजे त्यांना घटनात्मक स्थान नाही आहे. पहिलं वाक्य बरोबर, पण भारतीय अर्थव्यवस्थेत त्यांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे, हे दुसरं वाक्य बरोबर राहील, म्हणजेच आपले दोन्ही वाक्य बरोबर आहे. समोर पहा 6वं, घटनेने नागरिकांना मूलभूत हक्क बहाल करून रिकामी जागाची हमी दिलेली आहे. पहिलं, न्याय संस्थेचे स्वातंत्र्य, दुसरं व्यक्ती स्वातंत्र्य, तिसरं समाजवादी समाज रचना आणि चौथं कल्याणकारी राज्याची. तर घटनेने नागरिकांना मूलभूत हक्क बहाल करून व्यक्ती स्वातंत्र्याची हमी दिलेली आहे. त्यानंतर पहा 7वा प्रश्न, भारतीय घटनेच्या सरनामा हा घटनेचा एक भाग आहे अशा स्वरूपाचा निर्णय रिकामी जागा या प्रकरणात दिला गेला. पहिला ऑप्शन केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार, दुसरं मिनर्वा मिल विरुद्ध भारत, त्यानंतर तिसरं ऑप्शन विद्यावती विरुद्ध राजस्थान सरकार, त्यानंतर चौथं गोलकनाथ विरुद्ध पंजाब सरकार. तर पहिला ऑप्शन बरोबर राहील, केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार 1973चा हा खटला आहे. त्यानंतर पहा 8वं, अन्वयीय जमीन विषयक कायदे न्यायालयाच्या कक्षेतून वगळण्यात आलेले आहे. पहिला ऑप्शन पहिल्या घटना दुरुस्ती 1951 अन्वये, दुसरं 25वी घटना दुरुस्ती 1971, तिसरं 7वी घटना दुरुस्ती 1964 आणि चौथं 26वी घटना दुरुस्ती 1971. तर पहिल्या घटना दुरुस्ती 1951 अन्वये जमीन विषयक कायदे न्यायालयाच्या कक्षेतून वगळण्यात आलेले आहे. 1 नंबरचा आपला ऑप्शन बरोबर राहील अ. 9वा प्रश्न पाहूया पहा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते हे रिकामी जागा घटनेतील सर्वात महत्त्वाचे कलम होय. त्याविषयी भारतीय घटनाच निरर्थक ठरली असती असं त्यांचं म्हणणं होतं. ऑप्शन पहिलं कलम 14 समतेचा हक्क, दुसरं ऑप्शन कलम 19 स्वातंत्र्याचा हक्क, तिसरं कलम 32 घटनात्मक उपाययोजनेचा हक्क, कलम 25 चौथं. तर 3 नंबरचा आपला ऑप्शन बरोबर राहील की घटनात्मक उपाययोजनेचा हक्क कलम 32. समोर पहा 10वा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कलम 108 अन्वये राष्ट्रपतींना लोकसभा व राज्यसभांचे संयुक्त अधिवेशन बोलावण्याचा अधिकार आहे. असे संयुक्त अधिवेशन सर्वप्रथम या वर्षी बोलावले गेले होते. सर्वप्रथम म्हणण्यात आलेला आहे. ऑप्शन पहिलं 58 मध्ये, ऑप्शन दुसरं 61 मध्ये, ऑप्शन तिसरं सांगण्यात आलेलं आहे 1969 मध्ये, ऑप्शन चौथं 1971 मध्ये. तर 1961 मध्ये पहिलं संयुक्त अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. 11वा प्रश्न पहा, खालीलपैकी कोण घटनेच्या कलम 14 म्हणजेच कायद्यासमोर सर्व समान आहे यामध्ये तरतुदीस अपवाद नाही म्हणण्यात आलेलं. लक्ष घ्या, आहे नाही म्हणण्यात आलेलं आहे. पहिलं राज्यपाल, दुसरं राष्ट्रपती, तिसरं परदेशी राजदूत आणि चौथं पंतप्रधान. तर घटनेच्या कलम 14 मधील तरतुदीस अपवाद नाही ते आहे पंतप्रधान. 4 नंबरचा ऑप्शन बरोबर राहील, कारण की यांना त्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे, अपवाद म्हणून सूट देण्यात आलेली आहे राज्यपाल, राष्ट्रपती आणि परकीय राजदूत, विदेशी
जे राजदूत येत असतात, विदेशी शासक जे येत असतात भारतात भेटी, त्यांना त्यामध्ये सूट देण्यात आलेल्या अपवादामध्ये आहे, पण यामध्ये नाही असा प्रश्न आहे, तर पंतप्रधान हे याचं उत्तर राहील. समोर पहा 12वा प्रश्न. घटनेच्या भाग 3 मधील रिकामी जागा या कलमामधील तरतुदीमुळे भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र असल्याचे स्पष्ट होते. ऑप्शन पहिलं कलम 32-35, ऑप्शन दुसरं कलम 25 ते 28, ऑप्शन तिसरं कलम 19 ते 21, ऑप्शन चौथं कलम 29 व 30. तर पहा यामध्ये याचं उत्तर राहील कलम 25 ते 28 धर्मनिरपेक्ष राष्ट्र असल्याचे स्पष्ट होते. 13वा प्रश्न पहा. भारतीय घटनेत मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यामागील मुख्य संकल्पना म्हणजे पहिलं कल्याणकारी राज्याची निर्मिती करणे, दुसरं समाजवादी व निधर्म समाज रचना निर्माण करणे, त्यानंतर तिसरं व्यक्ती स्वातंत्र्याची हमी देणे, त्यानंतर चौथं मूलभूत हक्कांना बाधा पोहोचण्यास प्रतिरोध करणे. तर भारतीय घटनेत मार्गदर्शक तत्वाचा समावेश करणे म्हणजेच कल्याणकारी राज्याची निर्मिती करणे. 14वा प्रश्न पाहूया. पहा आपल्या समोर आलेला आहे. मूलभूत कर्तव्याची संकल्पना आपण रिकामी जागा घटनेवरून घेतलेली आहे. मूलभूत कर्तव्य पहिला ऑप्शन जपानकडून, दुसरा आहे स्वित्झर्लंडकडून, तिसरा आहे सोव्हिएत संघराज्याकडून आणि चौथा आहे इंग्लंडकडून. तर मूलभूत कर्तव्य आपण सोव्हिएत संघ रशियाकडून घेण्यात आलेले आहे. त्यानंतर पहा आपल्यासमोर आलेला आहे 15वा आणि 16वा क्वेश्चन. पहा 15वा क्वेश्चन पाहूया. एका व्यक्तीने किती वेळा उपराष्ट्रपती पद भूषवावे या बाबतीत भारताच्या कोणतीही तरतूद नाही, म्हणजे भारतीय राज्यघटनेत कोणतीही तरतूद नाही. हे विधान पहिलं संदिग्ध आहे, दुसरं बरोबर आहे, तिसरं चुकीचं आहे आणि चौथं विपर्यस्त आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे जे दोन व्यक्ती आहे त्यांनी आपले पद किती वेळा ग्रहण करावे किंवा त्यांनी किती वेळा राष्ट्रपती व्हाव किंवा उपराष्ट्रपती व्हाव यामध्ये भारतीय राज्यघटनेत कोणताही त्यावर पाबंद टाकण्यात आलेला नाही. ते किती वेळा राष्ट्रपती होऊ शकते, पण आतापर्यंत जेवढे राष्ट्रपती झालेले आहेत त्यांनी किमान 2 वेळा तरी आपले पद भूषविलेले आहे. त्याच कारणानं 2 नंबरचा ऑप्शन बरोबर राहील. 16वा प्रश्न पहा. राष्ट्रपतीच्या मृत्यू ओढविण्यास उपराष्ट्रपती जास्तीत जास्त म्हणजे त्याचा राष्ट्रपतीचा मृत्यू ओढविल्यास उपराष्ट्रपती जास्तीत जास्त इतका काळ राष्ट्रपती पदाचा कार्यभार सांभाळू शकतात अथवा राष्ट्रपती पद भूषवू शकतात. पहिला ऑप्शन राष्ट्रपतीचा उर्वरित कार्यकाळ जेवढाही असेल तेवढा, दुसरं 6 महिने, तिसरं 1 वर्ष आणि चौथं उपराष्ट्रपतीचा उर्वरित कार्यकाळ. तर राष्ट्रपती जर का निधन झाले, जर का ते पदावर असते आणि निधन झाले तर उपराष्ट्रपती त्याचा कारभार पाहतो असे राज्यघटनेत म्हणण्यात आलेले आहे आणि त्यानुसार तो फक्त 6 महिनेच त्याचा कारभार पाहू शकतो. 6 महिन्याच्या नंतर पुन्हा राष्ट्रपती दुसरा नियुक्त करणे हे गरजेचे आहे असे घटनेत म्हणण्यात आलेलं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आमचं प्रश्नोत्तराचा संच जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.